नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या शिमगा विशेष भागात आपले खूप खूप स्वागत. आजचा सगळ्यात विशेष आहे कारण की इतके दिवस नाही 2-3 दिवस आम्ही प्रॅक्टिस करतोय. त्याचा आज 2 दिवसाची प्रॅक्टिस नाहीच मुळात एकही आपण प्रॅक्टिस 2 दिवस झालेली त्याचा प्रात्यक्षिक सगळ्यांना दाखवायचा आहे आणि बाकीच्यांचं तो व्यवस्थित होणारच आहे. माझी जरा वाट आहे माझी त्यामुळे मी जास्त टेन्शनमध्ये आहे कारण की घसा पूर्ण बसला आहे आणि सुरुवातच माझ्या गाण्याने होणार आहे. त्यामुळे एक्साइटमेंट खूप आहे कार्यक्रमाची, पण टेन्शन त्याच्यापेक्षा जास्त आहे. बघूया आता कसं काय होत आहे ते, कारण की घसा तुम्ही आता पण बघू शकता किती बसलाय. आवाज तर नक्कीच फाटणार आहे, तरी पण बघूया. चांगलं आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आता जाऊया, थंयच भेटाया. बाबू काका काय बनलं, पेंडो की लंगडो? बघा कृष्णा आणि लंगडो पाना खातात पहिले.
चंद्रा कुठे अजून नाही ती कळत नाही. अगं ए चंद्रा कुठे गेली? अगं ए चंद्रा किती उशीर? आज मथुरेचा भात काढत होतो ना. अगं पण आज मथुरेचा भात आहे ना. मग जायचं आहे ना. जायचं आहे चल. आपल्या समोर कोणतरी घ्यावं लागेल ना. कोणाला घेऊया? नंदामावशी आहे का? नंदामावशी आहे ना घरी. कुठे गेली? अगं पण ती सकाळी काळजी घेण्याला गेलेली आणि आली असणार घरी. हा आली आहे. हाक मारून बघ जरा कुठे आहे ती. अगं ए मावशी कुठे आहेस तू? काय म्हणते पुरी? बाजार आहे ना असं लोणी घेऊन जायचं आहे ना. जाऊया मी घेते दही. मी लोणी घेते. मम्मी दूध घेते. गर्व झालाय आणि त्याच्याच बरोबर माझे मित्र पेंड्या आणि लंगड्या यांना पण फार गर्व झाला. आता ही संधी आहे या सर्वांचा गर्व उतरण्याची. तर आता प्रथम पेंड्याला हाक मारतो. अरे पेंड्या, अरे हे पेंड्या काय म्हणतो? अरे होतास कुठे तू? काजी काजीत काय करतोय? काजी कोणा काढतोय? अरे बोंडा काढायची माहिती आहे पण आता इथं मोठी कामगिरी आली आहे. कशी कामगिरी? अरे हा रस्ता आहे ना आपला, या रस्त्यावरून 16 सहस्त्र गवळणी जाणार आहे. अरे बापरे, 16-17? 16-17 नाही रे, 16 सहस्त्र. मागा कानान दिसत नाही. अरे 16-17 हजार पण असं? हा हा. तर ह्या रस्त्याने काय जाणार आहे. काय करायचा? अरे पूर्वी हा रस्ता कसा होता माहिती आहे ना तुला? कसला खडबडी होता? अरे खडबडीत दगड सगळे होते. हो शेण बी. आता बघ, आता हे 1 पदरी झाला, त्याच्यानंतर 2 पदरी झाला, आता 4 पदरी होतोय. होय होय. मग त्या गवळणीकडून कर घेतला पाहिजे. घर? अरे कर नाही ते कर कर. कर? कसलं घर? आता तुला इंग्लिश मध्ये सांगून समजा, आता शुद्ध मराठीत सांगतो. अरे टॅक्स टॅक्स. टॅक्स म्हणजे काय? अरे टॅक्स म्हणजेच कर. कर? हा. काय करायचो? तो त्या गवळणीकडून कर घ्यायचा आणि मला आणून द्यायचा. होय हो. तो कर माका देती लागते. अरे देतील म्हणजे काय? होत किती? 16-17 हजार. अरे तू काय एकटा भारी असते ना सगळ्यांना. होय मग ऐकते माका? अरे बघ तरी, नाहीतरी म्हणतच असतोस ना तेव्हा सगळा फसून आम्हाला तूच खातोस म्हणून. होय. मग आज तुला पण देतो. भरपूर देती? हा घे ना तू. होय. हो हो बघतोय तर. बघ कसं काय ते जमेल ना. बघतोय जमता काय. पण माझे संगडी या तुझा संगडी आणखी आता तो तकडे ह्याच्यात कलमात असता. कलमात. कुठे? कलमात तकडे घेण्याच्या आग्रा. होय. अरे तो सध्या मोकळो नाही. किलो असलो तर बघतोय. चालेल बघ तर हात करून मारून बघ त्याला. हात मारतोय पण तो रेंज मध्ये नसतो. आता रेंज मध्ये नसेल तर बघ तरी आधी फोन तरी कर. आधी एका मिस कॉल म्हणून बघतोय.
काजीत गेलेलो हो काजी काय करतो अरे काजी जाता कलमा आणि काजी झाली हो वाटाने खाल्यानी वांडर नाही मरत चोर जाता होय अरे ते चोर म्हणून मी काय कामगिरी मोठी इली या राहिला देवान सांगल्या ना कामगिरी आपल्या का कायचा हा काय आळवीराव सांगला ना कोणा मरव सांगला ना दोघांकडे सांगले ना तसा नाही आता मग ऐकवान की काय सांगलेला आता बोल काय ह्या वाटते हा. पहिल्यांदा कसा होता काय बोलला धोंडे माती शेण सगळा होता आता काय घातलं आता काय घातलेला तुळतुळीत शेण घालून सारून डांबर घातलेला काय म्हणत हा. होय काय तेव्हा तो 16-17 हा. हजार गवळणी ह्या वाटेन जाणार हो त्यांच्या मनात दही दूध काय रागात खाऊन झाले अरे जात तर जाईल ना तुझ्या वासाचा काय गेला माका सांग तू अरे जातात ना रस्त्यानं करून झाल्या ना होय काय हो. माका काय मिळतला सांग हा माका काय मिळतला त्या दूध दही मिळतला हो, भरपूर येतं खाऊ खरोखर होय हत कसली हा मग मी तयार आहे. हा? होय होय जमा होय म्हणजे का अरे पेंड्या हा? काय जमताय की नाही तुला अरे देवा नमस्कार काय म्हणत अरे काय कामगिरी सांगते ते जमताय की नाही तुम्हाला अरे पैशा का बाहेर तयार काय कामगिरी आहे माहिती आहे तुला हा? अरे काय कामगिरी आहे ती माहिती आहे काय चांगले म्हणून काय सांगत होता काय काय चांगली काय सांगतात हा सांग सांग काय गवळणी जाती मधुरे बाजारी गवळणी जाती मधुरे बाजारी गवळणी जाती मधुरे बाजारी गवळणी जाती मधुरे ठीक आहे बघतो कसा गायचा काम फत्ते झालं पाहिजे हा, या हे काम तू करा. गायचीच करू नको रे अशा किती गवळणी आम्ही आला येतो काम व्यवस्थित फत्ते करा. आणि मंडळी तुमका सामान ठेवतोय बरोबर 2.5 दशका आम्ही काय गवळणी आडावतो आमका योग इल्लो नाही आता इलो हा आडाव जरा काय चुकी झाली तर आमका माफ करा गवळणी हे होत ना, आमका बैल झालेले होते सगळे. तो बघताय मी तू काय टेन्शनच घेऊ नको रे येऊन दे आता येऊ झालो हा आता काय कर हा. सरळ येतो हा मी हय लावतो हा जाऊन द्यायचं झालं चला चला हा? ठीक आहे ठीक आहे हा. ए, एवढं का? अरे, हे झरडा गो त्याचे डोळे फुटके असं वाटतंय. हा? काहीतरी बघल्यावर काय वाटतं बघितलं? होय आपल्या जवळ काहीतरी वाटतं पण दिसत नाही त्याका काय केलं? कडे बघितलं ना या ना काय दिसत? ह्या जरा माहिती कर असं वाटतं या काहीतरी पैसे घ्यायचा नाही का बघलेला होय हो दिसतो हा. हा? होय होय हो कोण तू बाबा हे? कोण तू मावशीबाई? माका ओळखत नाही हे ना काजीतला राखण आहे आयला बरोबर ओळखले त्यासारखे पेटवट वडीत देत आहे बरोबर ओळखले ना आता दिसता बरोबर हा शी, अरे काय बा? अरे ह्याच्या जागेवर घाल आता तिला घालायच्या अरे तोंडात. ह्याला जवळ महिनोभर झाला नाही आता ह्या बारा हा? कितीच घाल. ह्या आडावाली पुढे संधी होती बघ कोण रे ते? मागं मागे ए! चालल्यास काय पण दिसत नाही उघडी गेले. याच्या 10 मुळे धड उघडी गेले आता काय खातं लोकांकडे आहे ना. काय चाललंय काय चाललंय तुझं? खाल्लास काय बाजारला जातो बाजारला हा, जीव, प्रेम आमचा. अरे, इकडे बाजार आहे अरे हा. आपल्याकडे
मथुरेचा बाजार आहे. तू काय आला काय आलं म्हणजे आम्ही दही दूध तूप लोणी घेऊन चाललो आहे. आणि आम्ही कशासाठी हो याव ह्या लय पुढे बोलता बरा ना ह्याच्याकडे काय तुम्ही आणि काय काय आणलं असं काय काय सांगा. आणलं? दही दूध तूप आणलं तू आम्ही बाजारी चाललो. ह्यांना काय तर बाजार आणल्या ना आता उपडी झाला हो आवाज का वाढले? काढल्याकडे उपडी करू आता काय आपला काही जिकीत ह्यांच्या दुकानाकडे होय होय तुमका बाजारात जाऊ देणार नाही का आमका हय कर दिल्याशिवाय आम्ही हयसून तुमका सोडणार नाही घर कर हे का करची घर नाही घर कर कर कसला मागताय. हे काय ऐकत कमी येतात हे काय का आम्ही या रस्त्याने 24 वर्ष जातो. अगो अडीच दशका जवळजवळ आम्ही हे तुमका आडाव धावत नाही तुम्ही गेलात कधी तुमकाच आपला काय सांगतो तसे नाही. आता बरोबर 22 वर्ष झाली माझा चांगला आठवता तेव्हा तो जन्म पण नाही झालो तेव्हा खड्डे होते खड्डे आता काय केलं आम्ही दोघांनी डांबर खड्डे घातला आहेत ते. शेण बघा किती आहे ते रस्त्याने. शेण बघा. अरे तर डांबर घातला शेण काय तुम्ही आता नेमकी चाललाच काय ती सांगा आम्ही मथुरेला चाललो. हजार हा? मथुरेला चाललो. तो जाऊन दे का चल काय झाले जेव्हा आपलं सांगणार काय काय सांगे त्यांच्याकडे काय झोप चांगला लागतो मग हे बाजाराला विकण्या निघाली बाजाराला विकण्या निघाली दही दूध ताक आणि लोणी बाई ग दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग करत बाई माझ्या ग बाई माझ्या ग दुधात नाही मुळी पाणी बाई माझ्या ग दुधात नाही मुळी पाणी बाई माझ्या ग दुधात नाही मुळी पाणी नेहमीच बाई याची कटकट नेहमीच बाई याची कटकट ती दुधात पाणी नाही हा? दाखवा दूध बघे तुमचा हे दादा दूध बघ हा काय बघ अरे ह्याच्याकडे थोडा जरा पण उपडी केला ना त्याच्याकडे बघ बघ पाणी आहे काय बघ पण ना हे काय आहे हे दही आहे हा. दही हा या. ह्याच्याने काय हा? बघ बघ माझ्याकडे लोणी आहे. मग आमका जेव्हा ना थोडा वडा आम्ही बाजारात चाललो. बाजाराला जायला बाजारला जाऊन येतो आणि मग मी तुम्हाला इथे थांबा आणि मग तुम्हाला देतो पोट भरवायला या लय चुरचुर बोलता दही उपडी केलं ना पुढे बघायला देतो तुम्हाला तुम्हाला हवं आहे होय तर. तुम्हाला हवं असेल तर आमच्या घरी यावं लागेल. चालेल. च्या, घरात मग आम्ही होय जातो जाऊ. आता आधी बाजारात. वेळ होता माका तू सांग वेळ होता आता हा. घर किती आम्हाला विचारली मोकळो घर कुत्र्याचं भोंगर आहे. कुत्र्याचे भोंगर आहे ए ह्याचा घर आता माका माहिता ह्याचा कुत्र्याच्या भाग बरा भाग केवढा असतो ना अरे काय जवळ मागच्या बाजूक नसता असा म्हणजे मागच्या बाजूक नाही हा. माका कुठं? अरे ह्याच्या मागच्या बाजू कुत्र्याचा बघा मग जवळच आलं रे मागच्या म्हणजे स्वतः गय मग जवळच आहे. हा येत आहे ना येत आहे ना जाऊया दहावी उशीर होता वाजले किती आहेत? खायला देतो आणि बाजू तुम्हाला असं भरपूर
बर्फेट खायला देतो. चला चला मला लवकर जाऊन लवकर. यायला देतो. हा तू पुढे लागा. हा. मी ह्याच्या बाजून रवतोय. हा पुरी. तुम्ही पुढे झाला असं नाही तर पुढे लाग. यांची लक्षणं ठीक दिसत नाही. जरा अगं आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नको. चला पुढे जा. काय करणार नाही मी. नेतात काय घरात जाऊन ये. होय या बोल अरे खय आले ना कया घरात जाऊ. हे पटण्याचा का नाही ना नानी या नानी हेच कराय आमचं. हा या बोल ए या काय आणि बघ. मला सांगितलं या बोल बसा आहे ना बसला. अरे आणि अरे बसा बरं आमचं ताबत करतात ते. हो इथून चालता लवकर मेल्या पेल्या. हो, इथून चालता लवकर मेल्या पेल्या. हो इथून चालता लवकर मेल्या पेल्या. हो त्याच्यामुळी तुला नाही कशी रे. इथून चालता लवकर मेल्या पेल्या. इथून चालता लवकर मेल्या पेल्या. इथून चालता देवा धावरे लवलाई गौरंगाई कसमदलाई. देवा धावरे लवलाई
अरे काय सांगताय हे काय ह्याच्या पायाची सालाबा केली त्या तर खाली तर खरं वाटला आणि ह्याचं काय ते कलमात मेलो नाही, पडलो बाकीयांचा काय झालं नाही दोघांचं. मग कामगिरी भत्ते केली हा, एक नंबर केला. मग काय काय दिलं तिने त्याने भरपूर दिले आणि ह्या काय ह्याचा बघ काय केलं म्हणजे व्यवस्थित काम पुरं नाही केलं तुम्ही. भरपूर दिले बघ ह्या बघ हा? नाही नाही दिले. हा. नाही काम व्यवस्थित पुरं केलंय तुम्ही अरे ह्याच्या पोटावर पाय देऊन गेलो हे तो डोकं मोडून सरळ केले तुम्ही व्यवस्थितच काम केलं हो हो गवळणी नाही एवढं सांगून तुम्हाला गवळीला पाठवून दिलं तुम्ही छ्या, अरे थांबायला सांगितलं ना मी काय जाती गवळणी त्याला गवळणी नाही सोडली. ह्याला कडे वाटतंय नाही का मग काय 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 राहा कुठे आहेत कुठे त्या असतील काहीतरी. आणि अशा काय बसून राहणार आहेत तिथे अरे देवा त्याका ह्यांनी शपथ घातल्या ना आपल्या गावात कापून खाशाल तर पुढे जाशाल पुढे गेला तर पुढे जाऊ. म्हणजे नक्कीच जाणार पण त्याच्यात एक म्हातारी या ते रेडी नाही, नाच ठेव रे. आणि नाचता आहे, नाचता मी तो आधीच तर बघ. ह्या काय? हो नाही ना हो नाही देतो मग ती जाऊ शकते हा, जायचं दुसरी पण जाऊ. जाऊ. काय नाही दिलं ती का माहितच नाही काय तेव्हा ह्याच्या काय झाली औषधी यो गळो बसलो आणि खोकलो लागला डॉक्टरचा गुन्हा कर डॉक्टर खा म्हणता सकाळी हा? सकाळी बघ हो बरं, औषध बरं लागली हा अरे पण आता आहे तिथे त्यांना बोलवून घेऊन या काय करूया जा बोलाव जा तू ह्या काय केलं आणि जातं काय बोलतो आता काय नाही देव हा? आणा देव बघ करू सगळा बघू जा हो, त्यांना सांग हा. जाऊन मी आलोय म्हणून हा, सांग हा. जा तू जाता मी जा हो बाका सवय हा जा जा. नाही गेलो तर मग लागली काय माझा माझा काहीतरी चुकला वाटता हा? चुकला काहीतरी काय सांगलं मी रे म्हणून सांगलं तसा नाही सांगता होता मग काय तर तू सांग जा म्हणजे असं आहे, हा आम्ही लाव दोन्ही झालंय वाटतं हवं आहे पाहिजे काय ता? दही दूध आम्ही लाव आम्ही हे दोन्हीची माहिती आहे पाहिजे का? कृष्णदेवी लेख म्हणून सांग अरे होय देव कृष्णदेवी नाही कृष्णदेव तुमका त्यांनी बोलवले नाही या आमचा दही दिला ना हा आता तुमका देत धय हा. देवा. आम्ही येतो म्हणून सांग होय देवा. येतं येतं हा येऊ दे हा एकदा हा ना शिंगमडक्या बरोबर त्याचा त्यानं माझा लय ह्या केला ना ह्याचा बघ काय केलं त्याका सरळ केलं बरं झालं ना आता पाय सरळ झाला हा पण त्यांना काय शिक्षा पण चांगली झाली तर देवाच्या काय पडतो तेव्हा आमच्यावर काय म्हणा सांग हा त्या लोकांच्या पण पाय पडा हा आमचा घरी दिला सोडा हे आता काय नाही ना दुसरं. ऋषू नको
बरोबर जाऊया आता. चला भाऊ, कुठला काय म्हणता? थोडसा मातुर्याला ग आला, थोडसा मातुर्याला ग आला, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला ग, तुझ्या उसाला लागल कोला. फडसा मातुर्याला ग आला, फडसा मातुर्याला ग आला, मूळ जमीन काळ सोनं, त्यात नामांकित रुजलं बियाणं. मूळ जमीन काळ सोनं, त्यात नामांकित रुजलं बियाणं. तुझा ऊस वाढला जो मान, तुझा ऊस वाढला जो मान, घट घटन भारी भरली, पेरा पेरात साखर भरली, घट घटन भारी भरली, ओ पेरा पेरात साखर भरली. नाही वाढीस जागा उरली, ओ नाही वाढीस जागा उरली. रंग पानांचा हिरवा होला, रंग पानांचा हिरवा होला, तुझ्या फडसा मातुर्याला ग आला, फडसा मातुर्याला ग आला, तुझ्या कोला ग, तुझ्या आगार डोंगराची हवान बाईला सोसनागार, आगार डोंगराची हवान बाईला सोसनागार. आगार डोंगराची हवान बाईला सोसनागार, आगार डोंगराची हवान बाईला सोसनागार.
मित्रांनो अशा प्रकारे आजचा कार्यक्रम संपलेलो. निघताना आमका एवढा टेन्शन होता. हा निघताना माझी ढेंगा कापत होती. ह्यांना भारी गेल्या फक्त त्याचा पट्टी जरा कमी पडली आहे आणि माझी जर आवाजाची भूल लागलेली तरी पण आपला कसाबसा केला. कारण की महत्त्वाचा उद्देश देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं. हे करण्यामागचा उद्देश एवढाच होता की आमच्या आधीची जी पिढी आहे म्हणजे माझ्या काका आजोबा हे तेव्हापासून हे चालत आलेलं होतं. पण मध्ये ते मध्यंतरी कुठेतरी हे सगळं थांबलेलं होतं आणि आज पुन्हा फक्त आपल्याला दाखवण्यासाठी म्हणून त्यांना मी पुन्हा तयार केलेलं की पुढच्या पिढीला हे कळावं म्हणून. आणि ती तेव्हाची सगळी कलाकार पण नाही म्हणू शकत, ते आपल्याच गावातले आहेत, कलाकार नाही आहेत, ते त्यांनी वाडीतले आहेत ग्रामस्थ आणि त्यांनी आपल्यासमोर ही त्यांची कला सादर केली आहे. तुम्हाला कशी वाटली ती नक्की कळवा. पुढच्या वर्षी हे होईल की नाही हे सांगता येत नाही कारण की तरुण पिढी यात खूप कमी सहभाग घेते आणि त्यामुळे ही कला पुढे कितपत चालू राहील, त्यात कसे बदल होतील जरी चालू राहील तरी ते कळण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ होता आणि या पुढच्या पिढीला दाखवण्यासाठी व्हिडिओ. जर हा व्हिडिओ तुम्ही खूप वर्षांनी बघत असाल तर आम्हाला नक्कीच आठवण आमची काढाल म्हणून हा व्हिडिओ करण्यात आला. त्यामुळे या सगळ्यांसाठी एकदा खूप खूप धन्यवाद त्यांचे ह्या एवढा चांगला कार्यक्रम केल्याबद्दल. हां आणि यासाठी आम्ही खूप म्हणजे होत की नव्हत. आणि जसा कार्यक्रम चालू होणार होता तसा आधीच मला एकदम घाबरायला झालं कारण की आवाज शाप गेलेलो आवाज. 2 दिवस केकटन तरी पण कसं झालो. जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच लाईक करा आणि त्या आमच्यासाठी नको पण बाकीच्या जे वरिष्ठ कलाकार होते त्यासाठी नक्की कमेंट करा. चला तर आता हा व्हिडिओ इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन काहीतरी घेऊन. सध्या शिमग्याचे चालू आहेत तर शिमग्याचे अजून 2-3 व्हिडिओ येतील त्याच्यानंतर आपण काहीतरी नवीन चालू करा. आणि बाबल्याचे अदा कसे होते ते नक्की कमेंट करून सांगा. त्याच्या अदा यावेळी भारी केले ना पण पट्टी त्याची कमी पडली आहे ती तुम्ही कमेंट करणारच आहात म्हणून आधीच सांगतो. आवाज माझा थोडं भारी होतो आणि स्पीकर माईक बिक नसल्यामुळे आवाज तेवढं गेलो नाही. त्याबद्दल क्षमस्व. तिसऱ्या दिवशी नाचता पण नाचता. अजून उद्याचा दिवस हा. चला तर बाय बाय.